बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र. अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेल समोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला तालुक्यातील पूर्व भागात राजापूर ममदापूर राखीव वन संवर्धन क्षेत्रात हरिण काळवीट यांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला आहे. सध्या हरिण काळवीट हे डोंगराळ माळरानावर स्वच्छंद बागडतानाचे दृश्य टिपलेले आहे. पत्रकार अनिल अलगट व सामाजिक कार्यकर्ते समाधान चव्हाण यांनी रस्त्याच्या कडेला असलेल्या हरिण काळवीट यांचा मुक्त संचार असे बोलके दृश्य कॅमेऱ्यामध्ये घेतले आहे. डोंगराळ भागात फिरताना दिसत आहे. पावसाने पिण्याच्या पाण्याची सोय झाली आहे. चालू करेल का? आकडे काय पडतो सर?